नाशिक मध्ये सध्या नुकतंच मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या छगन भुजबळ यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. थेट त्या ठिकाणी जाऊया, ती दृश्य पाहूयात. तर छगन भुजबळ यांचं अशा पद्धतीनं नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चाहते सुद्धा उपस्थित झालेले आहेत. फुलांचा वर्षाव त्यांच्यावरती होतोय आणि एक भला मोठा हार त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांच्यासाठी घालण्यात येतोय. आणि या ठिकाणची गर्दी आता आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी जमलेली आहेत, लोक जमलेले आहेत, कार्यकर्ते पोहोचलेले आहेत आणि छगन भुजबळ यांना पाहण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर ही गर्दी जमल्याचं आपण पाहतोय. नाशिकमध्ये भुजबळांचं जंगी स्वागत होतानाची दृश्य आपण सध्या न्यूज स्टेटवर पाहतोय. नाशिक म्हणजेच छगन भुजबळांचा बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ आलेले आहेत आणि यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून येतंय. खरं तर पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे गर्दी जमेल की नाही अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात होती. मात्र ही दृश्य आता आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची तमा न बाळगता कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी पोहोचलेले आहेत. नाशिककर त्यांच्या स्वागतासाठी पोहोचलेले आहेत. शरद पवार यांची सुद्धा सभा होणार आहे, त्यामुळे शरद पवार आणि छगन भुजबळ या दोघांचंही शक्ती प्रदर्शन एकाच दिवशी नाशिकमध्ये होत आहे. माझे सहकारी उमेश सध्या आपल्या सोबत आहेत. उमेश, नाशिकमध्ये छगन भुजबळ यांचं शक्ती प्रदर्शन आणि जमलेली गर्दी. आणि त्याच दरम्यान आताच काही वेळापूर्वी म्हणजे अवघ्या बोटावर मोजण्या 20 मिनिटापूर्वीच छगन भुजबळ यांचं नाशिक शहरामध्ये आगमन झालेलं आहे. सकाळी 10 वाजता छगन भुजबळ मुंबईवरून निघाले, मात्र ठिकठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये शहापूर असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर कसारा असेल, घुटिया असेल, इगतपुरी असेल, अशा एक ना अनेक ठिकाणी मोठ्या शक्ती प्रदर्शन या ठिकाणी छगन भुजबळांनी केलेलं आहे. तसं वास्तविक पाहायला गेलं तर नाशिक जिल्हा छगन भुजबळांचा बालेकिल्ला मानला जातो, म्हणूनच ठिकठिकाणी जल्लोषाची तयारी, स्वागताची तयारी ही भुजबळ समर्थकांच्या वतीनं करण्यात येत होती. आणि आज मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अजित पवार यांनी तो गट स्थापन केला, त्या गटात सहभागी होऊन मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ आज पहिल्यांदा त्या ठिकाणी नाशिक शहरामध्ये दाखल होत आहे. आणि आपण जर या व्हिज्युअल मध्ये पाहिलं तर ढोल ताशांचा गजर असेल, फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांची उधळण करत खरं तर कार्यकर्त्यांनी आणि भुजबळ समर्थकांनी छगन भुजबळ यांचं जोरदार स्वागत केलेलं आहे. भुजबळांनी देखील कार्यकर्त्यांना हात उंचावून त्यांनी जे काही स्वागत केलं त्याचा स्वीकार करत असल्याचं भुजबळांनी म्हटलं आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर हा बालेकिल्ला शाबूत ठेवण्यासाठी भुजबळांना मोठे पुढील काळामध्ये प्रयत्न करावे लागणार आहे. कारण की आज आपण पाहिलं तर शरद पवार हे देखील भुजबळांच्या मतदारसंघामध्ये आज सभा घेत आहे. थोड्याच वेळापूर्वी शरद पवार यांनी देखील नाशिकमध्ये पत्रकारांशी संवाद साधला आणि ज्या पद्धतीनं भुजबळांच्या बालेकिल्ल्यातून शरद पवार हे रणशिंग पुगणार आहे, त्याच बालेकिल्ल्यात जाणं सुद्धा छगन भुजबळांना महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यामुळे आज जर आपण इथला जर वातावरण पाहिलं तर संपूर्ण जे वातावरण आहे त्या ठिकाणी भुजबळमय झालेलं आहे. राष्ट्रवादीचे झेंडे मोठ्या प्रमाणावर आहेत, त्याचबरोबर ओबीसींचा एक महाराष्ट्रातला प्रमुख चेहरा म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळे महात्मा फुले समता परिषदेचे देखील झेंडे आणि ध्वज या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून फडकवण्यात येत आहे. एकूणच जर वातावरण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी भुजबळांच्या स्वागताचा उत्साह दिसून येतो आहे. आज तटाण्याहून या ठिकाणी ढोल पथक भुजबळांच्या स्वागतासाठी मागवण्यात आलेलं आहे. भुजबळांचं आता पाथर्डी फाटा या परिसरामध्ये स्वागत होत आहे. या ठिकाणी असलेल्या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला, त्याचबरोबर याच पुतळ्यासमोर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील पुतळा आहे. या दोन्ही पुतळ्याला संपूर्ण माहितीसाठी. तर हे दोनही नेते, राष्ट्रवादीचे बडे नेते, नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत आणि दोघांचंही जंगी स्वागत झालेलं आहे. शरद पवार काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.